सगळ्यात दोन घोसाळा नेला पडला आपण गव्हर्नमेंटला व्हेजिटेबल गाडी येतो सगळं हो रात्री आणि कसा तू गेले होतो रात्री रात्रे सिलाने की तो लोग आए होते हो बस पटा मुळे काढके आपण
iya, bangasir bosan pia. Ayo, suruh kamu. Koste mulai suri. Rasta ini suri. Sudeste. Gimana Rostel suruh menang? Rostel suruh SC komputer.